माडाची कत्तल करपी आमदार विजयाक पेडणे येवन रॅली काडपाचो नैतीक अधिकार ना म्हूण मांद्रे आनी पेडणे बीजेपीची टिका। विजयाच्या रॅलीक पेडणे बाबून लोक मॅनेज केलो। स्वताचो काँग्रेस पक्ष आसतना बाबू आजगांवकार मोपा विमानतळ नाका म्हणटले अपक्षां कडेन सोयरीक करता म्हूण बीजेपीचो बाबूक तोमणो। सरकारान माडाचें कितें केलां तें खंय विचार करूनच। जी व्यक्ती आपले बंगले घरा बांधता असताना अनेक माडाची कत्तल केली आणि आपले घर बंगले बांधले, त्या व्यक्तीन पेडणे तालुक्यात येऊन माडाबद्दल सांगपाची तेका नैतिक अधिकारच ना। दुर्दैव म्हाका दिसता बाबू आजगांवकाराचे अपक्षाबरोबर जी पार्टी असताना सुद्धा अपक्षाबरोबर नाक खुपसपाची सवय। ज्या व्यक्तीन मोपा विरोधात भूमिका घेतली आणि आयज पेडणेकारांक मोपा जालो आणि ज्या कॉन्स्टिट्युएन्सीन बाबून काही वर्सां पयलीं नेतृत्व आमदारकी भोगली, त्या कॉन्स्टिट्युएन्सीचो विरोध करपी त्या विरोधका बरोबर सामील जालो। आम्ही सुद्धा त्या आमच्या माडाचे संवर्धन करपाक तयार आसा। त्याच्यासाठी आमकां विरोधकांनी ती छानपण सांगपाची किंवा ज्ञान घेवपाची गरज ना। आता पळोवया गोंयच्या बाकीच्या वाठारांतल्यो कांय खबरो। एक दिवस कवितेचा ही कार्यावळ 27 फेब्रुवारीक सकाळी पणजेच्या इन्स्टिट्यूट मिनेजीस ब्रागांझा हॉलांत जातली। प्रथमेश क्रिएशन्सान इन्स्टिट्यूट मिनेजीस ब्रागांझाक घेवन कार्यावळ दवरल्या। आदरणीय विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची जयंती आहे आणि यांच्या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण दिवसाचा विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत। त्याच्यामध्ये कविता पुस्तक प्रकाशन आहे, त्याचप्रमाणे मुशायरा होणार आहेत आणि अनेक कवी, गोमंतकीय कवी, काही महाराष्ट्रातील कवी हे सर्व कवितेमध्ये भाग घेणार आहेत। पेडणेच्या केरी, हरमल, मांद्रे आनी मोर्जे वाठारांत टॉयलेटी आनी चेंजिंग रूम खंय वर्सभरान घालतले। मुख्यमंत्री पार्सेकार हे उलयला। केरी आजोबा गार्डनाचे उक्तावण करतना मुख्यमंत्री उलयलो। बरे टॉयलेट ब्लॉक्स, वॉशरूम्स, चेंजिंग रूम्स असे केरी एका जाग्यार, हरमला 2 ठिकाणी, मांद्रे 2 ठिकाणी आणि मोर्जे 4 ठिकाणी, म्हणजे 1-1 किलोमीटरच्या अंतराचेर ही व्यवस्था ह्या वर्षभरात जातली। आद्य नाटककार भरत मुनीच्या जयंती निमतान मडगांव रवींद्र भवनात चिमा काय कामाची मराठी एकांकिका जाली। भुरग्यांनी नाटकुली केली। त्या व्यक्तीचे कार्य, त्या व्यक्तींनी कितें केलां हें लोकांपर्यंत पावचें, हें आयचे पिढीक कळचें म्हणून ह्यो जयंती किंवा सत्कार वगैरे हे जे पळय करतात ते तांचे त्या व्यक्तीचे कार्य लोकां मुखार येवचें म्हणून करतात आणि त्याच उद्देशान आमी ही भरत मुनी जयंती गेली 4 वर्सां हांगा साजरी करतात। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट। इतल्याने खबरां चित्रांगात सोंपता। पळयत रावत प्रुडंट।